सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं विशाल परब यांची विशाल रणनीती ही जादू केलेलं चित्र पाहायला भेटतंय. विशाल धुमाकूळ जो आहे तो खऱ्या अर्थानं या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायला भेटतो. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये अजून एक चित्र प्रामुख्याने पाहायला भेटतं ते म्हणजे महायुतीला बंडखोरांचा धक्का. महायुतीतील महेश सारंग यांचा पराभव झाला, परंतु त्याचबरोबर या ठिकाणी बंडखोर जे उमेदवार होते मायकल डिसोजा यांचा मात्र विजय या ठिकाणी झालेलं चित्र पाहायला भेटतं. सावंतवाडीमध्ये बंडखोरांचा खरं तर दणका हा पाहायला भेटतो. या सर्वांच्या बाबत कोलगाव अपक्ष उमेदवार मायकल डिसोजा हे विजयी झाले, तर महेश सारंग हे पराभूत झालेले. माडकोल जिल्हा परिषद मतदारसंघात देखील तिघेही अपक्ष उमेदवार विजयी झाले. सावंतवाडी तालुक्यातील हा निकाल खरं तर महत्वाचा निकाल आहे. माडकोल जिल्हा परिषद मतदारसंघातून शिवानी संजय नाईक ही अपक्ष उमेदवार विजयी झाल्यात, तर पंचायत समिती मतदारसंघातून अवनी राऊत आणि प्रथमेश सामंत हे दोघे अपक्ष उमेदवार विजयी झाले. हे तिघेही भाजपाचे बंडखोर उमेदवार आहेत. आता बंडखोर उमेदवारांना भारतीय जनता पार्टी जी विजयी झाले अर्थात विजयश्री खेचून आणले. या सर्वांना भाजपा कशा पद्धतीने स्वीकारते की नेमकं काय घडतं हे पाहणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. पण एका बाजूला पाहत असताना भारतीय जनता पार्टीचे युवा नेते विशाल परब यांची क्रेज मात्र सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायला भेटली. त्यांची जादू खऱ्या अर्थानं या मतदारसंघामध्ये चालत असतानाचं चित्र एकूणच विधानसभा मतदारसंघामध्ये चालत असतानाचं चित्र पाहायला भेटतं. त्यांनी पायाला भिंगरी लावून अक्षरशः या ठिकाणी महायुतीचा जो प्रचार होता हा प्रचार केलेला आणि विशाल परब यांच्या रणनीतीला खऱ्या अर्थानं या ठिकाणी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये यश मिळतानाचं चित्र पाहायला भेटतंय. विशाल परब यांची जादू ही सावंतवाडी, वेंगुर्ला आणि तोडा मार्ग या तिन्ही विधानसभा तालुक्यामध्ये या विधानसभा मतदारसंघामध्ये जी जादू लोकसभा निवडणुकीत होती त्यानंतर स्वतः विशाल परब हे विधानसभा निवडणुकीचे उमेदवार होते. जवळपास 32,000 पेक्षा अधिक मत अपक्ष उभे राहून सुद्धा विशाल परब यांनी मिळवलेली होती. जनाधार, कार्यकर्त्यांची साथ आणि युवा वर्गामध्ये असलेल्या विशाल परब यांची क्रेज या सर्व गोष्टी पाहता विशाल परब यांची ताकद आणि जादू आणि विशाल धुमाकूळ हा खऱ्या अर्थानं सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळतो.